मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावरील आमदारांच्या बैठकीनंतर आता अपक्ष आणि सेनेच्या आमदारांना एका हॉटेलवर ठेवण्यात येणार आहे. त्यासाठी दोन लक्झरी बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. सध्या या बसेस वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानापासून 500 मीटरवर असलेल्या सह्याद्री गेस्ट हाऊस बाहेर उभ्या आहेत. आमदारांची बैठक झाल्यानंतर या बस वर्षावर येणार आणण्यात येतील आणि याच बसमधून सगळ्या आमदारांना पश्चिम उपनगरातील मालाड मढ इथल्या हॉटेलात देखील नेलं जाणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. म्हणजेच ज्या ठिकाणी सगळ्या आमदारांना ठेवलं जाणार आहे तिथे जाणार आहेत. बसचे चालक देखील आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. दादा, कोणासाठी ही बस आणलेली? आता मी असं ऐकतो भाई, आमदारसाठी बस आणली आहे. तुम्हाला काय माहिती देण्यात आली होती? मला असं काहीच माहीत नव्हतं, फक्त एवढंच माहिती आहे की अंधेरी ऑटो साहेबांनी, आता त्यांचं नाव माहीत नाही मला, त्या साहेबांनी गाडी इकडे पाठवली दोन्ही गाड्या. कुठे कुठे जाणार या गाड्या काय सांगितलं होतं? आता पहिला माहिती होता हेतून मालाडपर्यंत त्यांना न्यायचं आहे, पर आत्ता मला असं असं वाटलं की मारवेपर्यंत जाणार आहे. है ना, मारवेमध्ये बसमधून कोण प्रवास करणार आहे? आमदार नेता वगैरे असतील, आमदार असतील ना. हे सगळे खरं तर या दोन बस आहेत आणि यातून आमदार प्रवास करणार असल्याचं आत्ताच या बस चालकांना कळतं. पण याआधी जसं साम टीव्हीनं बातमी दिली होती, साम टीव्हीच्या बातमीनुसार हे सगळे आमदारांना रिट्रीट हॉटेलला मढमधल्या मार्वेमधल्या एका हॉटेलात ठेवलं जाणार आहे अशी माहिती मिळाली होती आणि त्याची साम टीव्हीने देखील बातमी चालवली होती आणि त्यालाच आता पुष्टी मिळते या सगळ्या आमदारांना ह्याच बसमधून. आता थोड्याच वेळात ही बैठक संपेल वर्षाची आणि बैठक संपल्यानंतर याच बसमधून या सगळ्या आमदारांना इथून मढमध्ये घेऊन गेलं जाणार आहे. अपक्ष आमदार असतील किंवा शिवसेनेचे सगळेच आमदार आणि त्यासाठी या दोन बस 4 वाजल्यापासून इथे आलेल्या आहेत. कॅमेरापर्सन राकेश सह सुमित सावंत, साम टीव्ही, मुंबई. तर आपण पाहतोय मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावरील आमदारांच्या बैठकीनंतर आता अपक्ष आणि सेनेच्या आमदारांना एकाच हॉटेलवर नेण्यात येणार आहे आणि त्यासाठी बसेसची देखील सुविधा करून देण्यात आली आहे.